कुठे? आपल्या माणसांना भेटायला जाते मी आता पण एरिया कोणती? भांडू. ओके चला. रिक्षा आहे बघ बाजूला, बाजूला रिक्षा आहे बघ. बसा त्याच्यात बसा. आता आम्ही भांडूप मीटअपसाठी निघालो आहे दोघं. आम्ही दोघं या रिक्षामध्ये आहे आणि मम्मी आणि आई पुढे ती रिक्षा आहे ना, ती रिक्षा त्याच्यात आहे. तुला माहिती मम्मी कुठे तुझी? पोहोचलीच लोकेशनला? आता आम्ही पोहोचलो इथे. चल या आतमध्ये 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 गेटवर नको, आतमध्ये आतमध्ये. गेटवर नको. पुढे पुढे, कारण इकडे गेटवरती कसं हे होईल, जास्त पब्लिक होईल ना खाली. आम्ही चाललो पुढे, दोघांना घेऊन चाललो पुढे. राहू दे राहू दे. कुठे? वरती. चला चला वरती चला, चल पटकन पटकन. आम्ही इकडे आलो 6 वाजले आम्हाला यायला आणि ऑलरेडी माणसं आलेली आहे सर्व. येत आहे, येणार आहे येणार आहे. चला या या आत या आत या. मम्मी कुठे गेली? हाय कॉंग्रॅच्युलेशन. गर्दी कमी पार्टी पार्टी पाडाला ते. बापरे. हाय. थांबा थांबा थांबा. हे तिकडे जा तिकडे चल तिकडे चल. बापरे. तिकडे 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 त्या साईडला जा, त्या साईडला. त्या साईडला मला 1 मिनिट जाऊ द्या. तिकडे चल तिकडे चल. हे आमचा पोरगा हाय हाय. मी पण रत्नागिरीवाले आहे. हे बघ आहे ना, तिकडे जावा तिकडे जावा. काजल इकडे काजल. इकडे उभी राहा, इकडे उभी राहा, इकडे उभी राहा. आई आई इकडे उभी राहा, इकडे उभी राहा. तिकडे ते अशी उभी राहा, मम्मीच्या बाजूला उभी राहा. माझ्यांना भेटायचं ते भेटा. कॅमेराला हाय करा. हाय. तांदूळ पडतील मला फार एकदम माझ्या घरच्या मोठ्या ताई आणि मला खूप आपलंच वाटतं यांच्याकडे बघून. आणि मेन म्हणजे हे हेल्दीचं पण सांगतात जेवणाबरोबर आणि माझ्याकडून तिघांना पण हो इकडे या ना, तुम्हाला तिघांना पण. आणि हे भिंतीवर लावा. फोटो काढा नाही. काढला फोटो, व्हिडिओ चालू. काढला. सर्व कुठून आलात? सर्व भांडू काढू नका भांडू. आणि जेवणाबरोबर हेल्दीचं सांगतात. त्यांच्याबरोबर काढले. काढायचं हवा आता.
पार्टी चालू आहे काय? सगळ्यांना तुमच्या बरोबर पण आला पाहिजे तुम्हाला पण काढूया काढूया फोटो काढूया. आमची पण चांगली आहे. छान आहे, एक नंबर. दादा कामावरून आल्यानंतर तुमचे व्हिडिओ बघितले तर माझ्या कामाला थँक्यू. सुरुवात होत नाही. कधीपासून ते पाहत सांगितलेलं ना. ते पण आवडतं मला. काय पाहिजे वाट बघतोय माझी. तुम्ही पुढे या ना, पुढे या ना, कॅमेऱ्याच्या पुढे या ना. हा, त्या साईडला आहे, त्या साईडला. हा बघा ए गणेश ये, त्या साईडला आहे, त्या साईडला आहे. पप्पा 2 मिनिटं ये. करतो आम्ही दादा याला की सांगा आम्हाला. आहो ताई, मला कसं वाटलं? आपलं माहेर आहे. आप किधर से है? विक्रोली पार्क से. आपण बोलूया थांबणार आम्ही आहे 2 तास आहे. कुठून आलात? भांडूप महाराष्ट्र नगरवरून. आम्ही तुमचे बघितल्याचे झोपत नाही. अरे वा. हे ओंकार. ओंकार एक काढा फोटो काढा. ये ना. काजल इकडे बघ. फोटो का? हा या इकडे. हा तर एकत्र बापरे, काय आम्ही पण कोणाचं पाहिजे. कधीपासून थांबवलंय. कोणाला तरी सांगा समोर. जरा फोटो काढा ना. बघू दादा इकडे. काकू इकडे बघा ना जरा. काढा. मम्मी तिकडे त्या साईडला गणपती आहेत ना तिकडे. या सर्वांनी तिकडे पहिले सर्वांनी तिकडे जावा. आम्ही येतो तिकडे जावा तिकडे. एक सेल्फी. आहे तुम्ही आलात. ओळखलं ना मी. तुम्ही मुली बरोबर बोला माझ्या. हाय चला तिकडे खूपच छान वाटलं तुम्हाला सर्वांना भेटून. मम्मी कुठे गेले? बापरे काय खरं नाही. आई कुठे आहे? तू आणि वहिनी एका बाजूला राहतो. बापरे थांबा नाही तर कन्फ्युजन आहे. 2च भेटतात. मम्मी इकडे नको, एंट्रीला नको, तिकडे चल. तिकडे चल. पटापट चला. सर्वांशी बोलूया पण तिकडे चला. एक लोकेशन पहिला चल तिकडे चल. हा तिकडे मी काढते जा ना. हाय उभा राहू. हाय. व्हायला लय हौस आहे. चेहरा नाही येत आहे. इकडे ए काजल चल त्यांना बाप. आमच्या सोबत करणार. चल तिकडे काढूया चला. बाई दादा आमच्या बरोबर घे बाबा एक क्लिक. वहिनी लोक ये चला काढा. हे बघ काजल राहिली माझा. ते आई कुठे गेले? हरवतीला. काजल बापरे मग तिला घेऊन आलो. थांबा आता सोडा. बायकोला सोडा.
हॅपी मॅरिड लाईफ. खूप अभिनंदन हा. कॉंग्रॅच्युलेशन. बाय बाय हा. आम्ही चाललो आता. चालला? हो हो चाललो. हां हां चालेल. इकडे देवा तिकडे जा. काजल हरवशील मला सांगू नको मग. तिकडे जा, मम्मीच्या बाजूलाच उभी राहा. मम्मी हिला घे. आता काढा. मला एक फोटो काढून दे. हा काढा. फोटो काढायचा आहे? व्हिडिओ नेहमी बघतो हा. बघता हो नेहमी बघतो. मस्त असतात सगळे. आम्ही तुमचा व्हिडिओ नेहमी बघतो लॉकडाऊन पासून. लॉकडाऊन पासून. छान असतात सगळे. मस्त असतात. अरे वा. हो ना. शुभांगी खीर यांच्या व्हिडिओला लाईक करा. हो आम्हाला फोटो मिळेल का? काढ. एक मिनिट काढ. फक्त सेपरेट होऊ नका मम्मी. तिघा एकत्र राहू फक्त बस. हा काढूया या घरी जातो. बाय. बाय. जेव्हा या तुम्ही बेटा या बेटा. कुठून आला सर्व? कुठून आलात? भांडूपच्या पब्लिक आहे. भांडूपने मेजॉरिटी दाखवल्या. परेलला पण पाठी सोडला आज. असं आमच्या फॅमिलीतला वाटतोस ना. तुम्ही पण सेमच वाटतं. काढा फोटो. ती काय आहेत बघा एका फ्रेम मध्ये आहे. परत कॅमेऱ्याला हाय करत जावा. पाठी माझ्या पाठी हाय करा. हाय करा परत हाय. मस्त वाटलं बापरे किती माणसं आली. एवढं लांबून आला? तुम्हाला भेटायला आली मी. अरे वा. कॅमेऱ्याला हाय करा. छान वाटलं तुमच्याशी भेटून. काजलला गावी कधी नेणार? उद्या 31 तारखेला. मस्त असतात. एवढे भारी असतात ना. कोकणातली माणसं. तुला कसं वाटतं एवढे माणसं तुला भेटायला आले? वाटतंय एकदम. काजल वर भारी वाटतंय. नाही परेलला घे. परेलपेक्षा जास्त मेजॉरिटी आहे. परेलपेक्षा जास्त. बाय. आलो आम्ही तुम्हाला भेटायसाठी आलो. आलात त्या या बेटा. आई आहेत बघा समोर. अभिनंदन. हाय काजल. बाकी कशा आहेत? दादा ना आवाज माझ्या मुलाला खूप आवडतो. काय म्हणते माझी मम्मी? तुझ्या मम्मीचा आवाज खूप आवडतो. काही बोलू दे त्याला. आणि हसल्यावर पण खूप आवडतो. खूप सुंदर असतात. त्यांचं बोलणं छान आहे. बोलण्यामुळे आपल्याला असं वाटतं ते. नमस्ते आम्हाला खूप आवडतं. आई कधी नमस्ते बोलतात. आजपर्यंत येतात तुला. आम्हाला बोलायला जोरात जोरात. आमची आजी एकदा बोला ना. नमस्ते. नमस्ते. आता जेवढी माणसं आहे ना परत मम्मीच्या आता मी कसं उभा आहे तसे या ना इकडे. तर या साईडला या ना. आता जाऊ कॉंग्रॅच्युलेशन. थँक्यू. तुम्ही पण आता आलात ना. हाय करा कॅमेऱ्याला. या तिकडे बेटा या. बाय. काकी चला. हाय बाबू. बाबू आलेला पहिला. बाबू हाय.
फोटो काढ ना. ना, आमच्या गाडीत. फोटो काढ ना. कॅमेरा लाईक करायचं मग तुम्ही लय खुशी झाली. आईला भेटलात ना? नाही आयला भेटायचं या ना भेटा ना या. फोटो काढतात. हा या फोटो मी काढतोय. मला भेटायला आलोय. चला आपण मावशीकडे जाऊया. चला तिकडे जाऊया. तिकडे खूप गर्दी आहे. मावशी, एक फोटो फक्त, इकडे गर्दी नाही आहे. या तुम्ही या आपण काढूया या. मी पण त्या साईडलाच उभा राहतो, मग काढा तुम्ही सगळं. नेहमी बघा डायरेक्ट फोटो काढ. अरे वा. आता काढा. आता छान वाटलं मला भेटून करत. काढा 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 काढा. शुभांगी मस्त वाटलं तुम्हाला भेटून. खूप छान वाटलं. हाय. तुम्ही काढ ना. काय फोटो काढा ना. सेल्फी काढायचे का? एक फोटो काढ. फोटो पप्पू छान असेल ना. मस्त तुमचे व्हिडिओ वगैरे मस्त. खूप आवडतात तुमची व्हिडिओ. हाय. आता आला. लग्नाला नाही येऊ शकलो ना आम्ही. कुठून आलात? भांडू. भांडूपूर. आणि मला पण 2 मुली आहेत ना. हाय. कुठून आलात? भांडू. हो भांडू. यूट्यूब चॅनल बघते. हाय करा कॅमेऱ्याला. हाय. कुठून आलात? भांडू. नाही मुंब्रा. मुंब्रावरून आलात? त्या दिवशी तुमचा तो व्हिडिओ पाहिला आणि मला पण इथे यायचंच होतं. दोन्ही काम झाले, मग आजचाच केलं. ओ हाय. आई पण, आईला पण भेटा. हा बघितलं ना, बोलता येत ना. त्या फोटो. नमस्ते तुला. बदलापूरला आला. थँक्यू व्हेरी मच. आमच्या साईचा काढला. चलो बाय करो कॅमेरा को. बाय. पुरणपोळी ही डिश आहे ना, मला खूप आवडते, पण मला कधी येत नव्हती बनवायची. ह्यांचं मी बघितलं यूट्यूबवर आणि आता इतकी छान बनते ना. म्हणजे आम्ही येतो आता खायला मग. या ना, नक्की या. बाय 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 पप्पू. बाय. ओळखलं ना मुलगा माझा, त्याला भेटायचं होतं. ओढू इथं आलो परत आम्ही भांडुपला. भेटलाच काय? आणि हा पप्पू. हाय. हाय. साहेबांची ऑर्डर मानते त्यामुळे पहिले यांना जाऊन भेटून यांना भेटायला. रिसॉर्टला मजा केली की नाही? किती माणसं आलीत भेटायला तुला भांडू करून? बापरे. रेकॉर्ड तोडला ना परेलचा. चला मग बाय. आमच्याकडे भांडू कसं वाटलं सांग. येईल ना भांड. हाय करा फक्त कॅमेराला. हाय म्हणे का? कुठून आला भांडू भरून? आज भांडू पाण्याने रेकॉर्ड मोडला. हाय, काय घेऊन आले बोलू? पहिल्यापासून बघतोय व्हिडिओ. हाय बोल, हाय बोल. काय व्हिडिओ पहिल्यापासून बघतोय. भेंड्याच्या भाजीपासून. आणि तुझ्यासाठी ओटी दिली पण आता भरता येत नाही. हाय करा कॅमेराला. हाय. दिलं नाही आणलं. नाही दिलं कुठे बघा किती गडबड. भांडू भरून आलात? नाही आम्ही डोंबिवलीला. आमचं हॉटेल आहे इथे. हा काय? येऊया आता. आम्ही लाईनीतून येतो तेव्हा येऊ तुमच्या हॉटेलवर. हो नक्की या. आता इथे बघा आम्ही आलो होतो 6 वाजता आलो होतो आणि 6:15 झालेले आहेत. सर्वांशी बोललो, सर्वांशी भेटलो आणि सर्वांना ग्रीटसुद्धा केला आणि सर्व आम्हालासुद्धा भेटले.
खूप छान वाटलं. आता आपण जिकडे महोत्सवला आलो आहे ते आपण महोत्सव बघूया.